काय भरवतं तिला ते? कॅडबरी. त्यांची फिश चिकनची कॅडबरी असते ना मिक्स ती. आणि गेस्ट नसले की आमचं जेवण बघा काही असतं, असं असतं. भात चिकन एकदम मस्त, फक्त 2-3 आयटम आणि जेवण टाकायचं पटापट. खाल्लं तिने सर्व? थोडं राहिले. ती बघते आहे ना, थोडं थोडं येते ते. तिला माहिती आहे त्याच्यात मस्त थोडं थोडं. तर आज बघा आपले फक्त 2 रूम बुकिंग आहेत. उद्या परवा 2-3 दिवस आपल्याकडे बुकिंग नाही आहे. पण ह्या दिवसात आम्ही काय करतो, स्टॉक आणून ठेवतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट, म्हणजे पोहे असले, साबुदाणे असले, साखर, तेल, ह्या सर्व गोष्टीचा आत्ता जर स्टॉक ठेवला ना तर येणाऱ्या दिवसात मग गडबड होत नाही. म्हणजे सुट्टीचे दिवस असतात पण थोडंफार असं स्टॉकिंगचं काम असतं आमचं. सोबतच आपलं टाईल्स आलेले आहेत आणि घराचं काम पण सुरूच आहे. चला, इथे शॉपिंग झाली व्यवस्थित. जनरली सर्व थोडा थोडा असं आणून ठेवावं लागतं, म्हणजे काय गोष्टी कमी पडत नाहीत. चला, गोल्डन रूम, सिल्वर रूम आणि आपले खालचे रूम, सर्व रूमला ऑर्डर बघा आलेली आहे. एकाने ऑर्डर दिली, मग दुसऱ्याला पण मिळाली, तिसऱ्याला पण मिळाली. म्हणजे 5 एकाला नाही मिळाले असते, पण तिघांना मिळाले 5-5. बरोबर, मग 16 मदत झाली. हा, एकाला 6 पाहिजे होते. ते सिल्वर रूम आहेत ना, त्यांना 6 पाहिजेत. हे सिल्वर रूमला आहेत, बाकी गोल्डनला आणि खालच्यांना 5-5 हवेत. असे पण ग्रुप असेल तर असा फायदा होऊ शकतो. मी ऍक्च्युली सर्वांना नाही बोललो होतो, पण आता सर्वांना हा बोललो. हे मोठेवाले नाहीत ना, हे छोटे आहेत ना सर्व. ओके, चालेल. 1 2 3 एकात 12. ओके. तो पहिला स्टॉक सर्व संपलेला आहे ना? हे 8 झाले. हे पहिला जुना स्टॉक कुठे आहे? काढला एवढंच जुनं राहिलं होतं, म्हणजे बरोबर टायमिंगवर आलं. 8 बॉक्स झाले. हा एक बॉक्स आहे ना, एक बॉक्स असे 55 बॉक्स आहेत. हे दिलू हे बघा, आमची देव पांढरी, तसे सफेद पांढरे ऑनियन. दिलू ऑनियन नको नको. कांदे खाते दिलू? कांदे खाते? चला, ऑलमोस्ट बघा ओल्ड स्टॉक संपलेला. हा परत न्यू स्टॉक आला बघा. आणि तसे आपले आमरस पण आहेत, मोठ्या बाटल्या छोट्या बाटल्या सर्व आहेत बघा. तर इथे बघा टोटल हे 12चं जर आपण एक बॉक्स किंवा एक कॅरेट पकडलं ना, तर असे हे टोटल 55 आहेत बघा. 55 हे सर्व लाईन किती लागले बघा. आणि असे ही 4थी थर आहे, तिसरी दुसरी ह्याच्या खाली पहिली. ते एवढं सर्व आपण बिस्लरीचं स्टॉक ठेवलेलं आहे बघा. पहिल्या 2 वर्षाचं तर माहीत नाही. गेल्या वर्षी मी वर्षाला फक्त एकदा स्टॉक मागवलेला. आता ह्या वर्षी आपण वर्षाला 2दा स्टॉक मागवले, म्हणजे आपण आता डबल. तरी पण आम्ही पूर्णपणे बिस्लरी देत नाही. आम्ही आपण आपल्या घरातलं पाणीसुद्धा देतो. पण ज्यांना बिस्लरी आवडते तर ते असे मिनरल वॉटर घेऊ शकतात. तुम्हाला अजून एक सांगतो, ह्याच्या व्यतिरिक्त मार्केटमध्ये ना 100 वेगवेगळे ब्रँड्स आहेत, ज्याच्यामध्ये जे म्हणजे ते ब्रँड म्हणजे लोकल ब्रँड्स आहेत. ते जर मी घेतले ना तर मला मार्जिन भरपूर असते. म्हणजे ऑलमोस्ट डबल काय 60-70% आमचा प्रॉफिट असतो. पण मी तो प्रॉफिट न बघता आपण जसं आपल्या नावाला एक ब्रँड, व्यवस्थित एक ट्रस्ट डेव्हलप केलं आहे, तसेच आपण चांगल्या क्वालिटीचे पण इथे मिनरल वॉटर तुम्हाला प्रोव्हाइड करतो. ओके, म्हणजे प्रत्येक गोष्टीत मी ट्राय करतो की तुम्हाला एक चांगलं आणि चांगली सर्व्हिस आणि चांगले प्रोडक्ट्स मिळावे. बघा इथे सर्व हे आपलं पाणी आहे. आणि हे एक्स्ट्रा आमरस आणून ठेवलं आहे. हे आमच्या ताटासाठी आम्ही वेगळे ठेवले. तर हे आम्ही असे सेल करत नाही, कारण व्हेज थाली पण एवढे जातात ना की महिन्याला एक लोणच्याचा डब्बा संपतो. तर एवढे ताटातच कमीत कमी 200 बॉटल ताटात संपतात आमचे आमरसचे. दिलू बघा कशी ऐकते. दिलू
दिलू हँडशेक करू नको झोपते दिलू झोप चावते दिलू नख कापायला झाली तुझी इकडे नख ते कापूया तुझी नख कापूया ते हे बघ ही पकडते पण चावत नाही बघ खेळायला पाहिजे तुला चला इथे आपण आपले एक गेस्ट रिव्ह्यू घेऊया मी तुम्हाला एक गेस्ट दाखवतो जे आमच्याकडे थर्ड टाइम आलेत मॅडम तुमचं नाव सांगा आम्हाला डॉक्टर किरण केळकर. हां आणि ही तुमची कितवी विजिट आहे तिसरी तिसऱ्यांदा आले. हां तिसऱ्यांदा आले आवडले म्हणून मी आता माझ्या मावशांना घेऊन आले इकडे. पहिला मी आलेली माझ्या बहिणी बरोबर, फर्स्ट विजिटला बरोबर मी माझ्या मैत्रिणी बरोबर, सेकंड विजिटला आता मी माझी मावशांना आणि मामीला घेऊन आले. हां तर सर्वात अगोदर मग मी आपल्या पूर्ण फॅमिली यूट्यूब फॅमिलीतर्फे या मॅडमला थँक्यू कारण कसे असे गेस्ट आपल्याकडे एक एक्झाम्पल सेट करतात आपल्याला कधी कधी दाखवता येत नाही पण आता तुम्ही रिव्ह्यू दिल्यामध्ये आम्हाला दाखवता येते की आमच्याकडे गेस्ट येतात आहेत आणि कितव्यांदा येतात आणि त्यांना काय आवडते तुम्हाला काय आवडलं इथे इकडचं वातावरण त्यानंतर इकडची तुमची आपुलकी आणि जेवण ओके मला सगळी सोय पण चांगली आहे त्यामुळे मला आवडलं. चालेल आता तुम्ही थर्ड टाइम आलात आता ह्या सर्व मॅडम फर्स्ट टाइम आल्यात ना तुम्हाला इथे काय आवडलं मला इथलं वातावरण आवडलं तुमची सोय पण खूप छान केलेली म्हणजे कुठेच असं नाही की नाही बोलले कशाला जे काय आम्ही मागवलं ते आम्हाला व्यवस्थित मिळालं आणि खरंच क्वालिटी पण खूप छान होती म्हणजे फिश खाल्लं फिशची क्वालिटी चांगली होती किंवा कोकमाची कढी अगदी म्हणजे उत्तम प्रकारचं जेवण होतं. आणि तुमचं किती दिवसाचं स्टे होतं 3 दिवस 3 दिवसाचं राहणं खाणं झालं फिरण्यामध्ये तुम्हाला इथे रत्नागिरीमध्ये काय आवडलं सर्वात जास्त हां आम्ही गणपतीपुळे फिरलो नंतर पावसला गेलो आणि आणखीन एक सुंदर मंदिर पाहिलं गणपतीचं नवीन जयगडला जय विनायक टेम्पल जयगडचं ओके तर तुमचं 3 दिवसाचं स्टे एकदम व्यवस्थित होतं अगदी छान. आणि कुठून आला तुम्ही मी विरारून आले मुंबईवरून ना पण एक मुंबईवरून आलात ना येस ओके अजून काय तुम्हाला सांगायचं आहे 5 ठिकाणातून आलेले आहेत सगळे वेगळे. विरार मी गोरेगाव ही वसई आणि ही डोंबिवली. अरे वा सर्व साईडचे आलेत सर्व थँक्यू तुम्ही आलात अजून काही तुम्हाला सांगायचं नाही ना आम्ही आमच्या मैत्रिणींना आता मी पुढच्या वेळेला येणार ते मी माझ्या बहिणींना घेऊन येणार. अरे वा आणि आधी तुम्हाला ह्याच व्हिडिओ सांगतो ह्यांनी जर 4th विजिट केली तर ह्यांना काहीतरी मी गिफ्ट देणार म्हणजे काहीतरी गावातले प्रोडक्ट्स जे घरगुती आपण काहीतरी बनवू ना ज्या वेळेला मी येईल तर मला वाटतं हे नवीन ह्याच्यामध्ये येऊ आम्ही. हा नवीन ह्याच्यात या बरोबर ते तोपर्यंत ते कम्प्लीट होतं तोपर्यंत तुमचं हे होईल तेव्हा आम्ही येणार. येस थँक्यू तुम्ही आल्याबद्दल तुम्हाला बघा आज आपल्या या गेस्टनी मागवलं आहे चपाती भाजी रात्रीचं खायला असं पण तुम्ही लाईटली खाऊ शकता ज्याच्यात आपल्या घडीचे चपाती इकडे बनतात ते बघा गरम गरम आणि त्यांना इकडे आपण देणार आहे बटाट्याची भाजी हे बघा मस्त गरम गरम बटाट्याची भाजी आपली बनते गॅस लो चला इकडे दोन्ही तव्यावर चपाती तव्यावर करते. हां चालेल आणि इकडे बघा त्यांच्यासाठी बघा मी कसं सगळं 6 चपाती 3 भाज्या आणि इकडे बघा त्यांना सॅलड जास्त लागतं म्हणून सॅलड लिंबू काकडी टोमॅटो कांदा आणि तिकडे आज माउथ फ्रेशनरमध्ये त्यांना काय दिलं आहे बघा पान 5 जणांना 5 पान आणि ते बघा त्यांचा उपवास आहे आज उपवासासाठी त्यांना ही गोडी बटाट्याची भाजी आहे म्हणजे उपवासाची भाजी आहे ही आणि इकडे हे उपवासाच्या पिठाचेच भाजणीचेच बुकिंग आहेत म्हणून आम्हाला एवढं सर्व करता येतं बघा व्हरायटी देता येते आता दुसरे गेस्ट आहेत म्हणून येस नाही तर मग कठीण होतं सर्व आहे ना येस ते बघा सर्व आपल्या व्यवस्थित एकदम कस्टमाइज करून सर्व झालेलं आहे गॅस बंद करूया इकडे पण आपल्या पुऱ्या तळल्या की हे प्लेट आता वरती सर्व होणार बघ एक गरम एक थंड असं ठेवतोय बघा अशी आपली उपवासाची पण डिश रेडी आहे बघा इकडे चहा पण रेडी आहे
आपलं स्टेशन ड्रॉप आहे आणि आपली गाडी पण रेडी आहे बघा. चला एक आहे हा मेंबर आमचा. चला स्टेशनला त्यांना ड्रॉप केलं. चला आता आपल्याला 3-4 दिवस बुकिंग नाही आहे, तर थोडं आता आम्हाला आराम. पण मध्ये मध्ये बुकिंग येतात, असं बुकिंग नाही म्हणून होतच नाही. कॉल येतो आणि रूम बुक होतात. चला त्यांना स्टेशनपर्यंत म्हणजे प्रॉपर खाली प्लॅटफॉर्मपर्यंत व्यवस्थित ड्रॉप केलं. त्यांना गाडी दाखवली, त्यांना त्यांचं कोच दाखवलं. चला आता आपण चाललो आपल्या घरी. आता वाजले किती, सकाळचे 9 वाजलेत. आपल्या गेस्टला सोडून आलो आणि आज उद्या परवा कोणी गेस्ट नाही आहे. सोबतच तुम्हाला दाखवतो, इकडे भात ठेवलेला आहे, म्हणजे तांदूळ ठेवलेले म्हणजे भात होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये चिकन ठेवलेलं आहे. चिकन तुम्हाला दाखवतो बघा. मी सांगितलं होतं ना की मला दुबईवरून पैसे दिले त्यांनी 1000 रुपये. बघा हे बॉईल्ड चिकन आहे सर्व. मीठ नाही, मसाला नाही. 1000 रुपीज म्हणजे मी 5 राऊंडमध्ये, म्हणजे 200 रुपयाचं, म्हणजे 150चं हे 50 आहे, असं करून 200चं 1 राऊंड, असे 5 राऊंड मी आपल्या बुबूंना देतो. ते बघा वारबीर बघत नाही, त्यांना जेव्हा दिलंच पाहिजे ऑल्टरनेट 3-3, 4-4 दिवसांनी. बघा तर आज बघा आपल्याकडे नाश्ता काय आहे, मिसळ पाव, मिसळ ब्रेड आणि शिरा आहे. तर या सर्वांनी खायला. आणि सोबतच इकडे आपल्या बुबूंसाठी हे बॉईल्ड चिकन आहे. बघा हे चिकन इकडे बॉईल होतोय बघा. हे चिकन इकडे बॉईल होतोय बघा. आणि सोबत इकडे आपण त्यांच्यासाठी भात पण ठेवलेला आहे बघा. भात म्हणजे भात आणि चिकन त्यांना मिक्स करून देणार आपण. इथं तिकडे त्यांचं चिकन पण बॉईल होतं. ते बघा बुबू लोकांना भात आणि चिकन बघा असं मिक्स केलेलं आहे सर्व. आणि इथे सर्व हड्ड्या काढून ठेवले, म्हणजे ऑलमोस्ट बोनलेस करून दिलेलं आहे सर्व. ते एकातच राहते सर्व. देऊया त्यांनी आता. भात आणि हे बघा भात आणि चिकन सर्व मिक्स आहे. ह्याला भूक लागली होती. काय नाही याच्यावर संपलं. हां तुझं संपलं. चल आता बास. ते काढू खाते आरामात. हे तुझं नाही ते. चल बुबू तर काय चिकन निवडून खाते वाटतं. बुबू भात पण का पूर्ण खा. तर बघा आलं बघा खायला. बघा आपला गोल्डन सिल्वर रूम चेकआउट झाला. तुम्ही इथून सुद्धा सर्व बघू शकता बघा. ओके सर्व चेकआउट झालेलं आहे. आज कोणच आपल्याकडे गेस्ट नाही म्हणून मी आता वरती आलेलो आहे. नेहमीप्रमाणे पाणी मीच मारतो पण मला दाखवता येत नाही, पण यावेळी तुम्हाला दाखवतो बघा. हा बघा आपल्या इकडे डॉगी बसलेला आहे. बुबू ते पाणी चालू झालेलं आहे. आता आपल्याला जेवढं बांधकाम झालेलं आहे त्याच्यावरती व्यवस्थित सर्व पाणी मारून घ्यायला हवं, म्हणजे बांधकाम कसं एकदम मस्त राहतं. असं सर्व व्यवस्थित सर्व खालीपर्यंत पूर्ण प्रॉपरली पाणी मारून घ्यायला हवं.
दोन्ही साईडने पाणी गेलं पाहिजे, पुढून पाठून सर्वीकडे वेगळ्या साईडने पण. किती लाल पाणी येतोय बघा खाली. चला बघा, अशा प्रकारे सर्व पाणी मारलेलं आहे. हे वरचं बांधकाम पहिलं करून का घेतो बघा, असंच सर्व खाली लाल पाणी येतो. आणि नाहीतर ह्याच्यामुळे कसं बाहेरचं प्लास्टर खराब होणार, म्हणून फक्त वरचं चिऱ्याचं बांधकाम करून ठेवायचं आपण. हे बघा असं, हे बघा सर्व लाल रंग खाली उतरतो याचा. ओके, तर सर्वांना नमस्ते. परत बघा मी गोल्डन रूममध्ये आलेलो आहे, भाई पण आहेत. परत तुम्हाला इकडे रूम दाखवतो आणि आपले कितवे गेस्ट कितव्यांदा येताना ते सुद्धा दाखवतो. पण सर्वात अगोदर खुर्ची का घेऊन आलो माहिती आहे, आमच्या कोणत्याच स्टाफचा हात पत्र्या बोलतोय फॅनपर्यंत पोचत नाही, तर तो काम माझा असतो. रूम बुक व्हायच्या अगोदर ना डिटेलमध्ये सर्व गोष्टी बघायला लागतात. ऑलमोस्ट रूम 80-90% साफ असतो, पण आपण जेव्हा पर्सनली लक्ष देतो ना, तेव्हा काय ना काय आपल्याला माहिती पडतंच. तर ही जी ब्लॅक लादी बाहेरची होती ना, ती व्यवस्थित नव्हती, जरा डस्टी होती, तर ती क्लीन झाली. आता ह्याच्यात पण तुम्हाला फरक दाखवू शकतो बघा. हे फिरवल्यावरती हे भरपूर दिवस, हे नंतर मग स्टाफला सांगावं लागतं की 5-5 दिवसांनी हे पण जरा क्लीन करत राहावं. तर इकडे ब्लॅक दिसतं आणि इकडे ब्लॅक दिसत नाही बघा. चला आता बघा, मी आपल्या गोल्डन रूमच्या इकडे आहे. गोल्डन रूम तुम्हाला प्रॉपरली दाखवतो सर्व. एक प्रॉपरली तुम्हाला क्लिनिंग बघायची असेल तर तुम्हाला मी वॉशरूममध्ये दाखवतो. वॉशरूमच्या आतमध्ये आता मी जात नाही कारण हे सर्व पुसलेलं आहे. ते तुम्ही स्टीलचे आपले नळं बघू शकता, एकदम चमकतात आहे बघा. म्हणजे एवढी डिटेलिंगमध्ये आम्ही क्लिनिंगचा प्रोसेस सर्व बघतो, लक्ष देतो. इच अँड एव्हरीथिंग सर्व बघितलेलं आहे. इवन हे सर्व गोष्टी पण, चमचे ठेवले आहेत काय, ग्लासेस ठेवले आहेत की नाही, रिमोट, चेअर दिले आहेत की नाही. चला, आणि सोबतच तुम्हाला दाखवतो इकडे फॅन पण व्यवस्थित पुसले गेले. मी तुम्हाला आता क्लिनिंग नाही सांगत आहे. हे आपल्या इकडे गेस्ट रिपीट गेस्ट आहे आणि ह्यांची रिपीट म्हणजे हे तिसऱ्यांदा आपल्याकडे येतात आहेत. ओके, आणि हेच मला सांगायचं होतं की आपल्याकडे रिपीट पर्सेंटेज बघा. या महिन्यातच मी कितींदा ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं की आपल्याकडे रिपीट गेस्ट आले. त्याचं रिझन पण तुम्हाला सांगतो. आता समजा मी इथे बसलो ना, हे बघा आता इथे मी बसल्यावरती आता इथे बसल्यावरती हे रूम बघा. ह्या रूमचे तुम्ही जे चार्जेस भरतात त्यासोबत तुम्हाला ते टेरेस मिळतं आणि तुम्हाला ते समोर व्ह्यू मिळतं. इथे बघा किती छान वाटतं आणि हे एवढं मोठं असल्यामुळे सर्व एकदम व्यवस्थित तुम्हाला सर्व व्ह्यू मिळतं. हे बघा, म्हणजे इथे जे शांत वातावरण आहे, इथे पीस आहे, ह्याच्यासाठी तुम्ही सर्व इकडे बुकिंग करू शकता. आणि बाजूचं पण काम आपलं सुरूच आहे बघा एवढं वरती. ओके, आणि आज त्यांनी आपल्याला ऑर्डर दिलेली आहे काजूची भाजी, वालाची भाजी, आलूवडी आणि वालीच्या शेंगाची भाजी. हे सर्व पण मी अरेंजमेंट केलेली आहे. म्हणजे तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जेव्हा रूम बुकिंग करता तुम्ही सोबतच एक व्यक्तीला पण बुक करता जो तुमच्यासाठी सर्व फूडची अरेंजमेंट करेल. इथे माझे 1000 रुपये तुम्ही वेगळे पकडा, म्हणजे ह्या रूमच्या चार्जेसमध्येच माझे पैसे पकडा. म्हणजे इथे एक असा व्यक्ती आहे, इथे एक असा मॅनेजर आहे जो तुमच्यासाठी सर्व जेवण अरेंज करून देईल. ओके, तर तुम्ही आमच्याकडे बुकिंग नक्कीच करा, गोल्डन रूम किंवा सिल्वर रूममध्ये. ह्या 2 रूम कसे सर्व्हिस रूम आहेत, ज्यामध्ये तुम्हाला एक आल्यासारखं एक एक्सपिरियन्स घेता येतं. आज सिल्वर रूम बुक नाही, आपला गोल्डन रूम बुक आहे. आणि गोल्डन रूम बुक असल्यामुळे हे सर्व त्यांचं प्रायव्हेटच झालं. मग बाकी सर्व टॉवेल्स आपण, शॅम्पू आपण ठेवलेले आहेत, ग्लासेस, केटल, टी बॅग्स आणि सर्व. आणि इवन तुम्ही डस्टबिन बॅग पण बघू शकता. प्रॉपरली सर्व क्लिनिंग एकदम व्यवस्थित करून ठेवलेली आहे. चला सर्वांना गुड मॉर्निंग बोला. दिलो कशी झोपली होती, झोपून दाखव तू. हे दिलो, झोप तशी झोप परत. हे दिलो झोप. लाईट बंद करू दिलो, झोप. लाईट बंद करू, झोप.